पुन्हा एकदा डॉक्टर पूजा पाटील SP एज्युकेशन्स मार्फत आपल्यासाठी घेऊन आलेली आहे एक निसर्ग उपचार, एक वरदान. सो आज आपण पाहणार आहोत की खोकला झाल्यानंतर काढा कसा बनवायचा, जो तुम्ही घरी सुद्धा बनवत असाल. जसं मी काल म्हणाले की आपण आता आजीबाईचा बटवा शोधूया. त्याच्यामुळे आज मी सज्ज झाले आहे. जडीबुटीबद्दल काही माहिती आपण आता घेऊया, ज्या आपल्या घरी सहजतेने आपल्याला सापडतात आणि त्या गोष्टींचा कशा प्रकारे आपण उपयोग करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. सो स्टे ट्यून, कारण आता गरमीचे दिवस आहे, उन्हाळ्याचा उकाडा सुद्धा आपल्याला जाणवतो, तर आपण थंडगार पदार्थ नेहमी खाण्याचा प्रयत्न करत असतो, थंड पाणी पितो किंवा आपण काय म्हणूया आईस्क्रीम्स खायला बघतो, लस्सी, ताक ह्या सर्व गोष्टी आपण पिण्याचा प्रयत्न करतो, खाण्याचा प्रयत्न करतो, कलिंगड खातो. बऱ्याचशा अशा थंड पदार्थ आपण खात राहिल्याने आपल्याला काय होतं की थ्रोट इन्फेक्शन होतं, जे तुम्हाला आता माझ्या आवाजात सुद्धा जाणवत असेल, कारण मी आता पुष्कळ ट्रॅव्हल करून आलेले आहे. त्यामुळे विविध प्रकारच्या ठिकाणी जाऊन विविध प्रकारचे खाणं खाल्लेलं आहे, तेलकट तुपकट पदार्थ मी खाल्लेले आहे. त्याच्यामुळे बट ऑब्वियस चेंजेस होणं साहजिकच आहे. त्यामुळे आता स्वतःला ट्रीट कसं करूया हे आपण पाहणार आहोत. जसं मी म्हणाले की आपण गरमीच्या दिवसांमध्ये थंड पाणी पितो, तर तुम्ही ह्या ठिकाणी इथे पाहू शकता माठ आहे. हा माठाचा उपयोग तुम्ही करू शकता. ह्यातूनही तुम्हाला थंड पाण्याची काय म्हणूया तुमची सोय होऊ शकते. सो बेसिकली आपल्याकडे पर्याय खूप असतात, पण आपण फ्रीजवरती डिपेंडंट राहतो किंवा थंड पाणी जे बिस्लरीचं वगैरे आपण पिण्याचा प्रयत्न करतो. पण मी तुम्हाला आव्हान देते की आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून नैसर्गिकरित्या सुद्धा आपल्या शरीराला आपण मेंटेन ठेवू शकतो. ते कसं मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवलं. आता आपण सुरुवात करूया काढा बनवायला. जो काढा मी स्वतः तुमच्यासाठी बनवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्याजवळ काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत. सो इन्ग्रेडियंट्स इथेच मी सर्व मांडून ठेवलेले आहेत, आपण पाहू शकता. एक कपभर पाणी मी जे घेतलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही पाणी आहे. इन्ग्रेडियंट्स जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही ह्यामध्ये पाहू शकता, मी जवळ येते वाटलं तर तुम्ही इथे पाहू शकता. आपण लवंग घेतली आहे, क्लव म्हणतो आपण त्याला, काळी मिरी आहे, ब्लॅक पेपर आहे, ओके, आणि त्यासोबत थोडासा ओवा आहे, जो तुम्हाला दिसू शकणार नाही पण ठीक आहे. तो ओवा आपण घेतलेला आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स मी ह्या मॉर्टेल अँड पेस्टल्समध्ये ॲड करणार आहे, ओके. सो तुम्ही इथे पाहू शकता, थोडं ॲडजस्टमेंट करते मी, सो तुम्हाला मी दिसेन की काय एक्झॅक्टली मी करत आहे. त्यामध्ये असलेला ओवा ह्याच्यात मी ॲड करत आहे, ओके, ठीक आहे. सो ओवा आपला ॲड झालेला आहे याच्यामध्ये. मग तुम्ही बघू शकता मी काय काय पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते की तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काळी मिरी आहे, लवंग आहे, ब्लॅक पेपर, क्लव अँड ओवा. तो ओवा शक्यतो ज्यांना गरम होतो, गरम शरीराला पडतो, ते अवॉइड करू शकता. पण मला ओवा प्रचंड आवडतो. अशा वेळी आपल्या घशाची जर काळजी घ्यायची असेल तर आपण डेफिनेटली वापरू शकतो. यासोबत मी इथे घेतलेले आहेत बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे तुम्हाला मी सांगते. मलबार नट्स, अडुळसा आपण म्हणतो, तर ही पानं जी आहेत ती हिरवीगार असणं फार गरजेचं आहे. देठासकट म्हणजे एकदम हलकंसं देठ असेल तर ते तुम्हाला उपयोगाला होईल, ओके. सो हिरवीगार का, तर त्याच्यामध्ये तेवढ्या प्रमाणात हरितद्रव्य असतात, क्लोरोफिल म्हणूया आपण त्याला. मी अशी उलटी ठेवते, म्हणजे आपल्याला कापायचे कष्ट कैचीने कापण्यापेक्षा हातानेच कुस्करलेले बरं, असं माझं म्हणणं आहे. तर आपण जसं विडा बनवतो तसं थोडं फोल्ड करते मी, आणि असं तुम्हाला आवाज येत असेल कट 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 कट, ओके. सो त्याला मी असं ओके. सो अशा प्रकारे मी हे तोडत आहे. सो यू जस्ट हॅव टू टेअर इट लाईक दिस. सो आपण ठेचताना आपल्याला ती बरी पडते, ओके. मी आता ह्याच्यामध्ये ॲड करत आहे, ओके. मी स्वच्छ हात धुवून घेतलेले आहेत. जास्त आपण पदार्थ बनवणार नाही म्हणून मी रिंग हातात घातले, नाही तर म्हणाल काय डॉक्टर तुम्ही हातात रिंग घालून काम करताय. सो तुम्ही बघू शकता सिनॅमन, दालचिनी आपण म्हणतो, जे आपल्या गरम मसाल्यांमध्ये सहजपणे आपल्याला सापडते. आपण आळ्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, 200 ग्रॅम जरी म्हणाला, 200 पण नाही, 150 ग्रॅमचा हा तुकडा असेल, ओके. तो मी घेत आहे. अगदी हार्डली 50 ग्रॅम्स पण नसेल, अक्षरशः अशा हळदीचा हा तुकडा आहे. तुम्ही बघू शकता ही पिवळी हळद आहे, ओके. तुम्ही आंबे हळद सुद्धा करू शकता. ज्येष्ठमध, ल्युकोराईस आपण म्हणतो त्याला, ओके. सो हे मी ॲड करत आहे. सो आपण एक एक करून इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये घेतलेले आहे. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, नो चिटिंग ॲट ऑल. सो हिअर ऑल द ingredients आर हिअर. As you can see, ginger is there, licorice is there, turmeric is there, malbar nut is there, cinnamon is there, clove is there, and the black pepper and the ajwain, ओवा आपण ज्याला म्हणतो ते आहे. सो आता मी ह्याला काय म्हणूया आपण, त्याला मी क्रश करून घेणार आहे. थोडंसं एक काय म्हणूया
पावडरी फॉर्मॅटमध्ये किंवा थोडीशी पेस्टी होईल, बिकॉज जिंजर आहे, टर्मरिक आहे, ज्याच्यामध्ये वॉटर कंटेंट असतो. सो त्यामुळे थोडं त्याचं टेक्स्चर चेंज होईल आणि आपल्याला ते क्रश करायचं व्यवस्थित मॉर्टर अँड पेस्टलमध्ये. तर ते मी करते, तुम्ही तोवर. सो छोट्याशा विश्रांतीनंतर मी तुम्हाला सांगू इच्छिते की जेव्हा आपण कुटत होतो त्यावेळी आपण एक काम करू शकतो की आपण हे जे पाणी आहे, आपण काढा बनवायचा आपल्याला, तर ते उकळणं फार गरजेचं आहे. तर आपण हे उकळण्याची प्रोसेस इथे स्टार्ट करूया, जेणेकरून तुम्हाला काढा बनवताना काय म्हणूया आपल्याला तो लवकर बनेल. ओके, सो आपण इथे उकळण्याची प्रोसेस करूया. सो आपल्याकडे खाली टोप आहे, हे झाकण ठेवण्यासाठी मी घेतलं आहे. शक्यतो काढा उकळवताना, पाणी उकळवताना तुम्ही नॉर्मली पटापट उकळवायचं असेल तर तुम्ही काय म्हणू गॅस पेटवलाय, तुम्ही जर हे करत असाल काय म्हणू आपण ह्याच्यात पाणी टाकून घेऊया आधी. पण बऱ्याचदा स्टीलचं टोप करपतं किंवा असा वेगळाच आवाज येतो. सध्या मी याच्यावर ठेवलेलं आहे, उरलेलं पाणी मी याच्यात ॲड करते. तुम्ही पाहू शकता ते नॉर्मल वॉटर आहे ज्याला आपण उकळून घेणार आहोत. थोडं अजून घेऊया आपण पाणी. इथेच आपल्याकडे माठ आहे, माठातलं पाणी मी इथे वापरत आहे. ठीक आहे, तर मी 2 कप जवळजवळ इथे पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ओके, सो हे 2 कप मी पाणी इथे ॲड करते. आणि आपल्याला ह्या 2 कपचं 1 कप करायचं आहे, 2चं 1 करायचं आहे, म्हणजे तुमचा काढा जो आहे तो सक्सेसफुली बनतो. ओके, सो आता मी जे इन्ग्रेडियंट तुम्हाला मगाशी म्हटले होते ते आपण पुन्हा एकदा रिपीट करूया की हेच इन्ग्रेडियंट का आणि यांचं महत्त्व काय आहे. सो बेसिकली आपण घेतले होते जिंजर. ॲज यू नो इट इज गुड फॉर द जिंजर. कधीही आपल्याला खोकला असेल तर आपण सुंठ्याची पूड वगैरे खातो मधात मिक्स करून वगैरे वगैरे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला खूप खोकल्यासाठी गुणकारी ठरतात. परत अजून एक गोष्ट सांगेन, वेट लॉससाठी जिंजरचा खूप फायदा होतो आणि ब्लड सर्क्युलेशन पण वाढतं. त्याच्यानंतर ल्युकोराईस आहे, तर ल्युकोराईस सुद्धा कशा जे संगीतकार आहेत, जे गाणं गातात, जे गायक आहेत, संगीतकार गायक जे आहेत त्यांच्यासाठी ल्युकोराईस एक काय म्हणूया एक मेडिसिन आहे, ज्याला गळा अगदी सुमधूर राहतो त्यांचा. नंतर आपण मी म्हणाल मलबार नट्स म्हणजे आपली अडुळसाची पानं, ती सुद्धा खोकल्यासाठी अस्थमा पेशंटसाठी फार उपयोगाची ठरतात. ओवा जो आपण नेहमी सर्दी खोकला झाल्यानंतर असं आपण छातीवरती शेकवतो, थोडं तव्यावरती गरम करून पोटली बनवून आपण छातीवर, थोडा पाठीवरती, लहान मुलांच्या पाठीवरती आपण शेकवतो, तसं आपल्याला ओवा सुद्धा गरजेचा आहे. थोडा उष्मा त्याच्यामध्ये येतो आणि आपला घसा कोरडा होतो आणि तो पोटासाठी सुद्धा चांगला असतो. हळद आपण घेतली, टर्मरिक इतकी गुणकारी आहे, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटी काय म्हणूया इम्युनिटी बूस्टर जो आहे तो डोस, त्याच्यामध्ये सर्व गोष्टी आलेल्या आहेत. टर्मरिक सारखी, हळदीसारखं दुसरा घटक नाही. तुम्ही जेवढा आपल्या जेवणामध्ये, दैनंदिन जेवणामध्ये वापर कराल तेवढं तुमच्यासाठी गुणकारी राहील. त्याच्यानंतर काळी मिरी वापरली, काळी मिरी सुद्धा, लवंग, काळी मिरी आणि लवंग दोन्ही पण तुमचं ब्लड सर्क्युलेशन रेग्युलेट करतात आणि घशाचा असलेले आजार आपले दूर करतात. ओके, सो जेणेकरून आय थिंक सिनामन बाकी आहे. सिनामन जे आहे ते आपण दालचिनी म्हणतो. दालचिनीमध्ये एक गोडसटपणा असतो आणि तो सुद्धा आपल्याला डायजेशन प्रॉपर करायला, इव्हन तुमच्या चेहऱ्याला साठी सुद्धा चांगला असतो. पिंपल्सचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात. म्हणजे मी हळूहळू एक एक नुसके तुम्हाला सांगत जाईल, पण हा एक नुसका आहे की ज्यावर तुम्ही घशासाठी सुद्धा सिनेमनचा, दालचिनीचा वापर करू शकता. आणि अजून एक इन्ग्रेडियंट जे अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं नाही ती आहे गुळ. ओके, सो इथे मी गुळाची ढेप घेतलेली आहे आणि हा काळा गुळ आहे. शक्यतो काळा गुळ तुम्ही वापरला तर तुमच्यासाठी खूप चांगला राहील. तर तुम्ही ते पाहू शकता पाणी उकळायला लागलेलं आहे, आवाज येत आहे, तर त्यामुळे आता मी या पाण्याशी जास्त खेळणार नाहीये. ओके, सो आपण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तशा ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही ऐकू शकता. ओके, आणि तुम्ही पाहू शकता की मी ह्या व्यवस्थित ठेचलेलं आहे. ओके, so now what we have to do, we just have to add all these ingredients into the boiled water. Okay, so let me just show you. Okay, सो आता आपलं पाणी उकळलेलं आहे, म्हणजे काढ्यासाठी आपण घेतलेलं होतं 2 कप पाणी आपण घेतलेलं. ठीक आहे, आता मी इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहे, ते तुम्ही बघा. आपण मस्तपैकी ठेचून घेतलेले आहेत मॉर्टर पेस्टलमध्ये, खलबत्ता आपण म्हणतो, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. सो आता मी हे इन्ग्रेडियंट्स ह्यामध्ये ॲड करते युझिंग अ स्पून. ओके, अशा प्रकारे ठेचलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. ज्येष्ठ मध वगैरे सर्व गोष्टी व्यवस्थित ठेचल्या गेल्या. हळूहळू करत मी ह्याच्यात ॲड करते. बी केअरफुल बिकॉज दिस इज अ वॉर्म वॉटर.
आणि बॉईल झालंय, नॉट जस्ट अ वॉर्म वॉटर. आपण सर्व गोष्टी याच्यात व्यवस्थित ऍड केलेल्या आहेत आणि व्यवस्थित कुटून घेतलेल्या आहेत. ओके, काही गोष्टी जर याला चिटकलेल्या असतील तर थोडंसं पाणी टाकून जसं आपण पुन्हा एकदा त्याच्यात ऍड करू शकतो. मी इथून घेते पाणी. अशा प्रकारे उरलेले पण चिन्ह ह्याच्यामध्ये ऍड होत आहेत. आपण हे बाजूला ठेवूया. त्याला लागलेल्या गोष्टी पण मी काढून घेते. प्रत्येक घटक हा काढा बनवताना आपल्याला उपयोगाचा ठरतो. त्याला झाकूही शकतो, छान उकळी येईल त्याला, किंवा तुम्ही त्याला ओपनही करू शकता. फॉर एक्झाम्पल असंही ठेवू शकतो जेणेकरून तुम्हाला कळेल. आपण पाहूया. सो नॉर्मली पाण्याचा रंग आणि आताचा रंग याला छान उकळी येऊन देऊया. जसं म्हणाले की आपल्याकडे 2 कप पाणी आपण घेतलं होतं, तर 2 कप पाण्याप्रमाणे त्याचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला 1 कप करायचं आहे, तरच ते तुमच्यासाठी गुणकारी ठरेल. ओके, सो त्याला आपण उकळी येऊन देऊया. थोडंसं मीडियम स्लो फ्लेमवरती ठेवलं मी. ओके, आणि थोड्याच वेळात पाहूया आपला काढा कसा बनतोय ते. सो जसं मी म्हणाले होते की काढायला एक छान उकळी येऊन देऊया, कारण 2 कपचं 1 कप आपल्याला करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक छान प्रकारे याला उकळी आलेली आहे. आणि लास्ट स्टेप, कारण हा जर काढा तुम्ही घेतला तर तुम्ही धावाल किंवा तुम्हाला एकदम तिखटपणा इथे जाणवेल कशापाशी, तर ते जाणवू नये म्हणून मी आता माझ्या पुरताचं प्रमाण घेतलंय 1च गुळाची ढेप. तुम्ही या ठिकाणी मध वापरू शकता, साखर शक्यतो वापरू नका, कारण साखर मी अवॉइड करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सुद्धा अवॉइड करावी, कारण शेवटी ती केमिकली बनवली जाते, केमिकल प्रोसेस असते त्याच्यामागे. तर तुम्ही काळा गूळ शक्यतो प्रेफर करा असं मी म्हणेन. काळा गूळ जास्त गुणकारी आहे आपल्या नॉर्मल पिवळ्या गुळापेक्षा. ओके, सो हा मी थोडा ठेचून टाकते, छोटीशी जरी गुळाची ढेप असली तरी सुद्धा. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर व्हॉट यू कॅन डू, यू कॅन गो फॉर द 2 or 3, नॉट मोर दॅन दॅट. थोडंसंच मी हे करते, कारण तसाही गूळ ह्याच्यात विरघळणार आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता गूळ मस्तपैकी ठेचून घेतलाय मी. आपण ह्याच्या लास्ट स्टेपमध्ये आपण याला ऍड करूया. जसा काढायला उकळी येईल किंवा काढा आटायला लागेल आपला, 2 कपचा 1 कप आपला जेव्हा होईल त्यावेळेला तुम्ही हे गूळ त्याच्यात ऍड करावं, जेणेकरून गूळ त्यामध्ये छानपैकी मिक्स होईल, वितळेल. तुम्ही पाहू शकता मी याच्यात गूळ ऍड करते. सो माझ्या प्रमाणानुसार मी कडू गोष्टी तर सहज खाते, कधी कधी तर मी गूळ न टाकता सुद्धा काढा पिते. त्यामुळे आम्ही ही व्हिडिओ तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी बनवत आहे. त्यामुळे मी एक गुळाची ढेप याच्यामध्ये छोटीशी आपल्याला मिनी मिळतात ते मी टाकते. ठीक आहे, आता आपण गॅस थोडा लो फ्लेम करूया आणि मग ढवळूया, नाही तर उद्या तुमचा हात भाजले तर तुम्ही म्हणाल की डॉक्टरने आम्हाला काय शिकवलं. ओके, सो तुम्ही पाहू शकता काढा आपला मस्तपैकी उकळला आहे आणि आटायला सुद्धा आलेला आहे. छान प्रकारे आपला हा आयुर्वेदिक काढा जो घशासाठी आपण बनवलेला आहे, गायक म्हणा किंवा जे प्रॅक्टिस करतात, प्लेयर्स असतात, त्यांना आपल्या शरीराला सदृढ ठेवणं फार गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर युट्यूबर असाल किंवा तुम्ही डॉक्टर असाल किंवा तुम्ही गायक मगाशी म्हणाले किंवा तुम्ही पब्लिक स्पीकर असाल, टीचर असाल, तर तुम्हाला तुमच्या गळ्याला खूप जपावं लागतं. अनाहत चक्र म्हणतो ना आपण, की थ्रोट चक्र आपण म्हणतो. तर आपलं थ्रोट चक्र हे ॲक्टिवेट असणं फार गरजेचं असतं, जेणेकरून तुम्ही जेव्हा पब्लिक स्पीकिंग करता त्यावेळेला सर्व पब्लिकचं म्हणजे एखाद्या क्राऊडचं तुमच्याकडे एक लक्ष वेधलं जातं. आणि त्यासाठी तुम्हाला हा थ्रोट चक्र ॲक्टिवेट करणं आणि त्याला मेंटेन ठेवणं, थायरॉइड ग्लँड्स आपल्या इथल्या सर्व ग्लँड्सना व्यवस्थित ठेवणं फार गरजेचं असतं. अशा प्रकारे हा काढा आपला तयार होत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित त्याला एक छान असा रंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता काढा बऱ्यापैकी आटला आहे आपला. थोडी एक लास्ट उकळी आल्यानंतर आपण त्याला काढूया, कारण आपण गूळ ऍड केला होता.
ज्यांना सवय आहे त्यांनीच हा काढा बनवावा, ज्यांना सवय नाही त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी सांगावं बनवायला. ओके, कारण मग गरम पाणी उकळतं तुमच्या हातावर पडलं ते एक वेगळं आपल्याला व्हिडिओ बनवावी लागेल त्यासाठी. सो आय जस्ट होप दॅट यू आर व्हेरी गुड ॲट किचन, यू नो हाऊ टू हँडल द फायर अँड वॉटर अँड एव्हरीथिंग एल्स. कुटताना सुद्धा हात कुटू नका. ओके, सो आपल्याकडे चमनी आहे, आपण हा व्यवस्थित काढा गाळून घेऊया. आता बंद करते गॅस, थोडीशी वाफ जाऊन घेऊया. भराभर करू नका, घाई घाई करू नका. आपल्याला काय राजधानी एक्सप्रेस नाही पकडायची, आपण काढा बनवतोय. तुम्ही पाहू शकता गरम गरम उकळलेला हा काढा. पिण्याची घाई करू नका, नाहीतर जिभेला बोड येतील. ओके, मी आता हा गाळून घेते. इथे खाली मी प्लेट ठेवते जेणेकरून स्पिल झालं तिथे त्यावर. शक्यतो जेवढी स्वच्छता ठेवता येईल किचनमध्ये तेवढी स्वच्छता ठेवा, कारण मग काम झाल्यानंतर परत तुम्हालाच आवरायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता कशा प्रकारे आपण स्वच्छता मेंटेन ठेवलेली आहे. ओके ओके, आपण हे बाउल वापरू नकोय आपण, कारण बाउल जर वेळ झाला तर ते एक वेगळं आपलं होईल. आपण कप्स यूज करूया. ओके, जस्ट अ सेकंड. हा कप घेऊया आपण, ठीक आहे, छोटासा. पुन्हा एकदा जर असं काढायला मी हलवते, कारण इन्ग्रेडियंट्स कसे आहे ते पुन्हा एकदा खाली जाऊन बसतात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा ते जो अर्क आहे तो खाली जाईल. हा काढा तुम्ही दिवसभराला बनवून जरी ठेवला आणि मिनिटाला किंवा 15-20 मिनिटांनी, एक तासाभराने म्हणेल, 15-20 मिनिटांनी नाही, 2 तासांनी 3 तासांनी पुन्हा पुन्हा ह्याला उकळून उकळून जर तुम्ही घेतलं आणि यातले इन्ग्रेडियंट जिन्नस त्याच्यातच ठेवा, कारण ते त्याच्यात मुरत जातील, त्यांचे अर्क त्याच्यात उतरत जातील आणि ते फार उपयोगात पडतील. सो आपण हा काढा अशा प्रकारे गाळून घेऊया, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तसंच घेते तुम्हाला दाखवण्यापुरता. सो दिस इज हाऊ यू कॅन मेक युअर ड्रिंक. ओके, पिऊन दाखवण्याचा स्टंट आता करणार नाही, थोडा थंड होऊ देऊया आपण त्याला, आणि मग हा तुम्ही पिऊ शकता, जेणेकरून तुमचा खोकला, सर्दी, कुठलाही आजार असेल त्यावेळेला तुम्ही हा काढा पिऊ शकता. जेव्हा तुम्हाला अशक्तपणा, कणकण वाटत असेल तर थोडं वेगळे इन्ग्रेडियंट्स आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट जे मी ह्याच्यात आज ॲड केलेलं नाही आहे ते म्हणजे निंबूसुद्धा तुम्ही करू शकता. पण निंबू उकळत्याच्या प्रोसेसमध्ये टाकू नका. आपलं झाल्यानंतर जसं तुम्ही लेमन टी पिता त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबाची एक फोड टाकू शकता आणि हा काढ्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता, तुम्ही बघू शकता. ओके, सो अशा प्रकारे आपला काढा रेडी आहे. त्यामुळे आता तुम्ही चिंता सोडा, हा काढा बनवा आणि याचा आनंद घ्या. आणि निसर्ग उपचार एक वरदान कसं ठरलं आहे ह्यातला एक आपण डेमो आज केलेला आहे. अशाच व्हिडिओ लाईक करत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना सांगा की हे सर्व गोष्टी तुम्ही लाईव्ह प्रॅक्टिकली इकडे थेरॉटिकली सुद्धा शिकू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एक कोड यूज करायचा आहे, आपली पूजा. आणि SP एज्युकेशनमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. 2 कोर्सेस सध्या लॉन्च आपण केलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या आणि आमच्यासोबत निसर्ग उपचाराचं एक वरदान शिकायला सुरुवात करा. आणि आजीबाईंचा हरवलेला बटवा आपण शोधून काढूया पुन्हा एकदा. धन्यवाद.